काणका बार्देसाच्या श्री साई सेवाधाम विश्वस्त मंडळान 2 उत्सवाचो भाविकांक लाव दिलो। श्री साई बाबा आणि श्री गणेश मूर्ती प्रतिष्ठापनाचो वर्धापन दीस रामनवमीच्या उत्सवा सहित व्हडा उमेदीन आणि भक्तिभावान मनयलो। बार्देस काणकाच्या साईबाबांचे मूर्ती प्रतिष्ठापनाचो 20वो आणि गणेश मूर्ती प्रतिष्ठापनाचो 18वो वर्धापन दीस रामनवमी बरोबर मनयलो। ह्या निमतान भक्तगणांनी पालखी, दीपोत्सव, सांस्कृतिक कार्यक्रम, राम जन्म सोहळो, दही हंडीचो आनंद घेतलो। शेजारतीन कार्यावळ सोपली। पळयात काणकाचे भक्तिमय खीण। 1 2 3 4 साई बाबांचा जय जय बाबा। 1 2 3 4 साई बाबांचा जय जयकार, जय जयकार, जय जयकार, साई बाबांचा जय जयकार, जय जयकार, जय जयकार बाबांचा। तुझे माई गणोतीचा माई गणोतीचा तुझे माई कन्या कन्या हो कन्या सद्गुरुरायाची आसगाव बार्देसाच्या औदुंबर दत्तात्रय मंदिराच्या वर्सुकी उत्सवात थळाव्या बायला कलाकारांनी दोबरास पैसे हे विनोदी नाटक प्रभावी तरेन सादर केले। रुपेश गावसाची निर्मिती आशिल्ल्या ह्या नाटकाक मनोज आसगावकरांचे दिग्दर्शन लाभले। पळयात नाटकातले काय देखावे। मजा करबा आता घराने दुश्मन उत्पन्न झाले देवा, आता किती म्हणून करू रे देवा। आम्ही पोलिशेन येऊ नये, चोरी झाले नु डेंगेर येल्या। चोरी चोरी त्या चोरी अकरान झाल्या तर म्हाका सांगा किती चोरी केला? भांगराची वस्तू आणि पैसे मॅडम। आणि कोण कोणतं पिंड असले गे? शोधत असली गोपाळ कोण आमका दिगाल एकट्यानंच मारली चला या थोया पहिले आम्ही पोलिसात केस करूया। पोलिसात केस गोपाळ कोणत्या पोलीस का सांगात? ह्योच बांगराच्यो वस्ती पैसे होते तुम्ही या ते याला मला सांगताली ती तू तिला आला बदला दिला होत सांग पहिली त्यांचं वस्ती खय दावला तो। हा खरे ते उलयता मॅडम, हांवें तांचे कितें धरवना। गोवा 365 खातीर जवाहर बर्वे आणि शिवानी सांगेलकर।